हे किचन तयार करूया. साहित्य बघूया. लाल फूल करणार आहे, त्याला व्हाईट बॉर्डर, हिरवा पान, कात्री 3 नंबरची सुई घेतली आहे आणि किचनची रिंग. चला साहित्य जमवून करायला सुरुवात करूया. तुम्ही ह्या स्क्रीनचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, म्हणजे तुम्ही हे सगळं साहित्य जमवलं की तुम्ही अशी छान कळीचं किचन बनवू शकता. सुरू करूया. मॅजिक रिंग, मॅजिक रिंगमध्ये 3 साखळ्या घालूया आणि 13 खांब घालूया. 13 DC आणि ह्या 3 साखळ्या म्हणजे 1 DC. सो टोटल 14 DC झाले. चौदा खांब घालून झालेत, 14 DC घातलेत. सगळ्यात वरती 3 साखळ्यांच्या सगळ्यात वरच्या साखळीत स्लिप स्टिच करते. तर 3 साखळ्यांनी नवीन ओळीची सुरुवात. प्रत्येक खालच्या टाक्यामध्ये 2 खांब करायचे. 2 DC इन ईच स्टिच. कंप्लीट करून घेऊया. ओळीच्या शेवटी भेटूया. सगळ्या स्टिचेसमध्ये 2-2 स्टिचेस घातले. टोटल 28 आहेत खांब आणि आपण लास्ट ह्याच्यात स्लिप स्टिच करूया. तर परत 3 साखळ्यांनी सुरुवात करूया आणि आता एकाडेक आपण वाढवणार आहोत. अल्टरनेट स्टिचमध्ये इन्क्रीज करायचं आहे. एका टाक्यात 1 खांब आणि एका टाक्यामध्ये 2 खांब. तर या ह्याच्यात 2 DC, 2 खांब, इथे एकच खांब, इथे 2 खांब, एक खांब, इथे 2 खांब, इथे 1 खांब. असं ओळीच्या शेवटी भेटूया. शेवटचा टाका आहे, याच्यात 2 खांब घालते आणि स्लिप स्टिचनी हा राऊंड पण बंद करून देते. तर लास्ट ओळ करणार आहोत आपण. 3 साखळ्यांनी सुरुवात केली. आता 2 वेगळ्या टाक्यांमध्ये 2 खांब घातले आणि तिसऱ्या टाक्यामध्ये 2 खांब घालायचे. परत 2 खांब वेगवेगळ्या टाक्यांमध्ये आणि तिसऱ्या खांबामध्ये 2 खांब. म्हणजे 2 खांबांनंतर 2 टाक्यांनंतर आपण इन्क्रीज करतोय. ही पण ओळ अशी पूर्ण करून घेऊया. लास्ट स्टिच आहे त्याच्यामध्ये 2
डबल क्रोशा करते, 2 खांब घातले शेवटच्या टाक्यात आणि स्लिप स्टिचने ओळ बंद केली. मस्त लाल गुलाबाची आपण कळी करणार आहोत. दोरा कट करून घेऊया. आणि आता पांढऱ्या दोऱ्याने याची बॉर्डर करूया. पांढऱ्या दोऱ्याची स्लिप नॉट केली आहे. या लाल गोल आहे त्याला जोडून घेऊया पांढरा दोरा. एक साखळी घातली आहे. पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच केलं आणि एक साखळी घातली आहे. पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच आणि एक साखळी, एक स्लिप स्टिच, एक साखळी, एक स्लिप स्टिच आणि एक साखळी. त्याने असं वेवी मस्त टेक्स्चर येतोय. स्लिप स्टिच, साखळी, स्लिप स्टिच, साखळी. असं आपण पूर्ण ह्या गोलाला अशी एक छान बॉर्डर करून घेणार आहे. प्रत्येक ठिकाणी स्लिप स्टिच आणि प्रत्येक टाक्यात स्लिप स्टिच आणि साखळी घालणार आहोत. शेवटचा टाका राहिला आहे. स्लिप स्टिच आणि एक साखळी करून पहिल्या स्लिप स्टिचमध्ये पहिल्या टाक्यात स्लिप स्टिच केला. दोरा कट करून घेते. हा आपला फुलाचा कळीचा भाग झाला. आणि असा आपल्याला एक पान पण करायचं आहे. त्याच्यावरती जे सेपल्स किंवा पानाचा जो देठ आहे तो पण आपण बनवणार आहोत. आणि मग ह्याची आपण असेंब्ली करूया. मॅजिक रिंगमध्ये 15 खांब घालणार आहोत. तीन साखळ्यांचा एक खांब कन्सिडर करणार आणि 14 खांब घालणार. एकूण 15 खांब घालायचे आहेत. 4 5 6 15 खांब घातलेत. सगळ्यात पहिल्या खांबामध्ये स्लिप स्टिच करून बंद करून घेऊ. मॅजिक रिंगचा दोरा ओढून मॅजिक रिंग पण घट्ट करून घेऊया. पाच साखळ्या घालायच्या. 4 5 एक साखळी सोडून दुसऱ्या साखळीमध्ये सिंगल क्रोशा करायचा. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये हाफ डबल क्रोशा करायचा. त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये डबल क्रोशा करायचा. त्याच्या पुढच्या टाक्यात ट्रेबल. ट्रिपल क्रोशे. आणि 1 2 3 टाके सोडायचे. तिसऱ्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करायचा. हे आपला एक
सेपल झालं. परत 5 साखळ्या घालायच्या. सिंगल क्रोशा, हाफ डबल क्रोशा, डबल क्रोशा आणि ट्रेबल. एक, 2, 3 तिसऱ्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करायचा. असे अजून 3 पाकळ्या बनवायच्या, पानं बनवायची. 3 पानं अजून बनवूया आणि मग ओळीच्या शेवटी भेटूया. 5 पाकळ्या करून झालेल्या आहेत. 5 सेपल्स म्हणूया आपण. देठाच्या वर जी पानं असतात ती एक साखळी घालते आणि दोरा कट करून घेते. हे असं आहे. हे 2 गोष्टी आपल्या तयार झालेल्या आहेत. तर यांचे सगळ्यांचे दोरे आतमध्ये आपण टक करून घेऊयात. याचे पण आणि याचे पण. हा जो गोल दिसतोय लाल, त्याला आपण कळीमध्ये कन्वर्ट करणार आहोत. त्याची कळी बनवायची आपल्याला. असं आपण असा रोल करून घेणार आहे. ते हलू नाही म्हणून मी पिन लावली, सुई लावली. असा लाल दोरा कट करून घेतलाय. सेंटरच्या थोडंसं वर असं बांधून घेणार आहे. ओके. आणि ही कळी आणि हा वरून आपण अजून एक त्याच्यावरती एक लेयर शिफ्ट करणार. दोरे कट करून टाकते. आणि ही आपली कळी आहे ना, सुंदर लाल कळी. आता त्याला वरती सेपल लावायचं आहे. हे असं स्टिक पण होऊ शकतं छान, पण स्टिक करताना मला जाणवलं की ते स्टिकी निघू शकतं आणि ते निघून जाईल, म्हणून मी शिवून घेणार आहे. त्याआधी मला ही रिंग त्याला अटॅच करायची आहे, म्हणून मी सेंटरमधून असा दोरा बाहेर काढला आणि हा दोरा खाली ठेवला आहे मोठा, आणि हा दोरा वर काढला आहे. त्याच्या मी चेन्स करते. 1 2 3 4 5 6 7 हे जॉईन करून घेते.
परत 7 चेन्स करते. आणि ते इथे स्लिप स्टिचनी जोडून टाकते. हा कीचेनची रिंग याला अटॅच झालेली आहे, राईट. हा दोरा जो एक्स्ट्रा आहे तो मी खाली ओढून घेते. ह्या फुलाच्या कळीची जी वरची बाजू आहे तिथे मी हे अटॅच करणार आहे. आणि मी ते ह्या सुईने शिवून टाकणार आहे. आता इथे फिक्स करून घेते लाईक दिस, अशा पद्धतीने. आणि मग 4 ठिकाणी मी ते अशा पद्धतीने ते सगळीकडनं मी शिवून घेतलं आहे. आणि आतून हा दोरा बाहेर काढला, कट करून घेते. असं छान अटॅच झालेलं आहे. ते कितीही ओढलं तरी बाहेर येणार नाही. तुम्ही एक्स्ट्रा सिक्युरिटी म्हणून ते चिटकवू पण शकता. मी ह्या किचनला दोन्ही केलेलं आहे, शिवलेलं पण आहे आणि चिटकवलेलं पण आहे. आपलं हे सुंदर किचन रेडी आहे.